Hello friends, welcome in online class. I am Rathod Narendra Manikrao, welcoming you all in the class. Today, friends, we are going to discuss the lesson from class 8, General Science, and the name of lesson is Reflection of Light. विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता 8वी सामान्य विज्ञान या विषयातील 16वे प्रकरण प्रकाशाचे परावर्तन पाहत आहोत. विद्यार्थी मित्र हो, हा या प्रकरणाचा तिसरा व्हिडिओ आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं लॉ ऑफ रिफ्लेक्शन आणि आज आपण पाहतोय टाइप्स ऑफ रिफ्लेक्शन. बघा, या ठिकाणी एक छोटासा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. व्हॉट रिलेशन डू यू फाइंड बिटवीन द अँगल ऑफ इन्सिडंट अँड अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आपण लॉ ऑफ रिफ्लेक्शन मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. जर ते आपण काळजीपूर्वक पाहिलं असेल तर आपल्याला लक्षात येईल की याच्यामध्ये जे रिलेशन आहे लॉ ऑफ अँगल ऑफ रिफ्लेक्शन आणि अँगल ऑफ इन्सिडंटमध्ये हे आपल्या लक्षात येईल. बघा, प्रश्न काय आहे. इन्सिडंट अँगल व रिफ्लेक्टेड अँगल यामध्ये कोणता संबंध या ठिकाणी आपल्याला आढळतो. हियर इफ you have done the experiment carefully, you will find that the angle of incident is equal to the angle of reflection in all three cases. आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण 3 कोन वेगवेगळे घेऊन आपण अँगल ऑफ रिफ्लेक्शन जो आहे त्याचा लॉ पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला. आपण पाहिलं तिन्ही वेळेस जो अँगल ऑफ इन्सिडंट असेल तेवढाच अँगल रिफ्लेक्शनचा असलेला आपल्याला आढळून आला. म्हणजेच आपण काय म्हणतो तर दिस व्हेरीफाईज द लॉ ऑफ रिफ्लेक्शन. हे काय करतो, लॉ ऑफ रिफ्लेक्शनचं म्हणजे काय, या नियमांचं आपण त्या ठिकाणी व्हेरीफाय करतो, त्याची आपण सत्यता पडताळून पाहतो. बघा, आज आपण पाहणार आहोत टाईप ऑफ रिफ्लेक्शन. त्याच्या अगोदर बघा, या ठिकाणी एक ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. व्हॉट विल हॅपन व्हेन लाईट रे इज इन्सिडंट परपेंडिक्युलर टू द मिरर. प्रकाश किरण आरशावर लंबरूप स्थितीत पडल्यास काय होईल. ज्यावेळेस लंबरूप पद्धतीमध्ये किंवा परपेंडिक्युलर असेल तर ज्या दिशेने ती लाईट पास झालेली आहे, इन्सिडंट रे जो पास झालेला आहे त्याच दिशेने इन्सिडंट रे काय होणार आहे, रिफ्लेक्ट होणार आहे. म्हणून आपल्याला सरळ एकच रे दिसेल आपल्याला. जर परपेंडिक्युलर रे असेल तर त्याचा जो रिफ्लेक्शन आहे तो देखील परपेंडिक्युलरच आहे, कारण लॉच आपल्याला सांगतो अँगल ऑफ रिफ्लेक्शन अँगल ऑफ इन्सिडंट कसा आहे, इक्वल आहे, त्यामुळे ते दिसतं. मग बघा, या ठिकाणी फिगर 16.4 ए आणि बी या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, ही आहे फिगर ए आणि ही आहे फिगर बी. आपण पाहू शकतो फिगर 16.4 ए अँड 16.4 बी शो 3 parallel rays shown in a blue indicate on a smooth and rough surface. The reflected rays drawn using law of reflection show in the red. आपण काय म्हणलं होतं, ॲज पर द लॉ ऑफ रिफ्लेक्शन व्हॉट वी से द अँगल ऑफ रिफ्लेक्शन इज इक्वल टू द अँगल ऑफ इन्सिडंट आपण म्हटलेलं होतं. आता या ठिकाणी डायग्राम ए आणि डायग्राम बीमध्ये अँगल ऑफ इन्सिडंट हे जे आहे ब्ल्यू कलरच्या रेषेने आपल्याला दर्शवलेलं आहे आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन किंवा रे ऑफ रिफ्लेक्शन आणि रे ऑफ इन्सिडंट ह्या वेगवेगळ्या रंगाच्या साह्याने आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. बघा, रिफ्लेक्टेड रे हा रेड रंगाच्या लाईनने दर्शवलेला आहे, तर रे ऑफ इन्सिडंट आपल्याला ब्ल्यू रंगाच्या रेषेने दाखवण्यात आलेला आहे. बघा इथं फर्स्ट वन, रेज रिफ्लेक्टेड फ्रॉम विच सरफेस आर पॅरलल टू वन अनअदर. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कुठले रेज हे पॅरलल आहेत
इन्सिडेंटला आणि रिफ्लेक्टेडला. तर आपण जर पाहिलं तर फिगर ए जी दाखवलेली आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे हे कसे आहेत, एकमेकाशी इक्वल आहेत, पॅरलल आहेत. अँड व्हॉट कन्क्लुजन कॅन यू ड्रॉन फ्रॉम द फिगर. एकामध्ये इन्सिडेंट रे आणि पॅरलल रे सारखे आहेत तर एका ठिकाणी नाहीत. तर याच्यावरून आपल्याला काय सांगता येतं, तर द अँगल ऑफ रिफ्लेक्शन अँड अँगल ऑफ इन्सिडंट्स आर डिफरंट ऑन द दॅट इज बेस्ड ऑन द सरफेस. कुठल्या प्रकारचा सरफेस आहे त्याच्यावरती हा लॉ त्या ठिकाणी डिपेंड असतो. मग आपण पाहतोय बघा इथं रिफ्लेक्शन जे आहे हे 2 प्रकारचं असतं. हे आपण या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. कुठले कुठले, रेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट आणि इररेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट त्याला आपण म्हणतो. बघा रेग्युलर रिफ्लेक्शन कुठं होतं, द रिफ्लेक्शन ऑफ लाईट फ्रॉम द प्लेन अँड स्मूथ सरफेस इज कॉल्ड रेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट. रिफ्लेक्शन हे 2 प्रकारे घडतं, जे रेग्युलर रिफ्लेक्शन आणि इरेग्युलर रिफ्लेक्शन. मग त्यामधला जो रेग्युलर रिफ्लेक्शन आहे, नियमित परावर्तन जे आहे ते कशाला म्हणायचं, तर सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास नियमित परावर्तन असे म्हटलं जातं. जे आहे बघा, मग मिरर असेल, ग्लास असेल किंवा कुठलाही सरफेस जो एकदम प्लेन आहे त्या प्लेन सरफेसवरून जे रिफ्लेक्शन होतं त्याला आपण म्हणतो रेग्युलर रिफ्लेक्शन. आणि अशा ठिकाणी काय होतं, अँगल ऑफ रिफ्लेक्शन आणि अँगल ऑफ इन्सिडंट हे कसे असतात, इक्वल असतात. फॉर रेग्युलर रिफ्लेक्शन द अँगल ऑफ इन्सिडंट ॲज वेल ॲज ऑफ reflections are same for all parallel rays falling on the surface. काय होतं बघा या ठिकाणी, नियमित परावर्तनात समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपतन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. व्हॉट वी से, इन द रेग्युलर रिफ्लेक्शन द अँगल ऑफ इन्सिडंट ॲज वेल ॲज द अँगल ऑफ रिफ्लेक्शन्स आर सेम फॉर ऑल parallel rays falling on the surface. Thus, the reflected rays are also parallel to another. अँगल सारखा असल्यामुळे ते जे रिफ्लेक्टेड रेज आहेत ते कसे असतात, ते सुद्धा पॅरलल टू वन अनदर. अँड इफ द अँगल ऑफ इन्सिडंट्स फॉर इन्सिडंट रे आर I1, I2 अँड I3. बघा या ठिकाणी 3 अँगल आपल्याला दाखवले आहेत. जर आपण पाहिलं तर हा R1, R2, R3. एक इन्सिडेंट रे आहे त्याचा हा रिफ्लेक्टेड रे आहे, दुसरा इन्सिडेंट रे आहे त्याचा हा रिफ्लेक्टेड रे आहे, तिसरा इन्सिडेंट रे आहे हा त्याचा रिफ्लेक्टेड रे आहे. असे 3 इन्सिडेंट रेज आपण पाहिले तर त्यांचा रिफ्लेक्टेड रेज आपण पाहिला तर तो कसा आहे, पॅरलल आहे. आणि त्याला आपण प्रत्येक रेला I1, R1, I2, R2, I3, R3 असं आपण त्याला म्हणतो. I1 incident ray, R1 reflected ray. So here then if angle of incident for incident ray are I1, I2, I3 and their angle of reflections are R1, R2, R3 respectively, then I1 is equal to I2 and is equal to I3. So R1 is equal to R2 and R2 is equal to R3. हे आपल्याला दर्शवलं जातं, जे दर्शवलेलं आहे फिगर 16.4a मध्ये. आता आपण बी विषयी पाहू. तो आहे इररेग्युलर रिफ्लेक्शन, त्याला आपण म्हणतो अनियमित परावर्तन. रिफ्लेक्शन ऑफ लाईट फ्रॉम अ रफ सरफेस इज कॉल्ड इररेग्युलर रिफ्लेक्शन ऑफ लाईट. खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास आपण काय म्हणतो, अनियमित परावर्तन असं म्हणतो. In irregular reflection, the angle of incident for parallel rays of an incident are not equal and therefore their angle of reflections are also not equal. काय म्हणतो या ठिकाणी, ज्यावेळेस when the light rays are reflected from rough surface, their angle of reflection
अँड अँगल ऑफ इन्सिडन्स आर नॉट इक्वल, नॉट सेम. ज्यावेळेस खडबडीत पृष्ठभागावरती लाईट रेज पडतात, त्या ज्यावेळेस ते रिफ्लेक्ट होतात त्याचा अँगल हा इन्सिडंट रेच्या अँगलशी समांतर नसतो. सो I1 इज नॉट इक्वल टू I2 अँड I2 इज नॉट इक्वल टू I3 अँड I1 इज इक्वल टू R1 इज नॉट इक्वल टू R2 अँड इज नॉट इक्वल टू R3 असं या ठिकाणी म्हटलं जातं. बघा, अनियमित परावर्तनामध्ये काय होतं, समांतर पडणाऱ्या अपाती किरणांचे अपतन कोन काय होतात, समान मापाचे नसतात. त्यांचं जे अँगल आहे ते कसं असतं, समान नसतं व म्हणून त्याचे परावर्तन कोणही समान नसतात. म्हणजेच हे जे हा जो नियम आहे हो 16.4 डायग्राम जर आपण पाहिली बी तर ते आपल्या लक्षात येईल. बघा, या ठिकाणी हा इन्सिडंट रे आहे, हा रिफ्लेक्टेड रे आहे, हा इन्सिडंट रे आहे, हा रिफ्लेक्टेड रे आहे, हा इन्सिडंट रे आहे, हा रिफ्लेक्टेड आहे. जर आपण त्याचे अँगल पाहायला गेलात तर बघा, या ठिकाणी हा इन्सिडंट रे आहे, हा पॉईंटवरती आहे, ह्या पॉईंटवरती वरून ज्यावेळेस तो रिफ्लेक्ट होतो त्यावेळेस ह्याचा अँगल समान आहे. परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा आणि हा अँगल आपल्याला समान पाहायला मिळत नाही. त्याचप्रमाणे हा याच्यामधले जो अँगल आहे तो समान आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे जेवढे रेज आहेत ते समान, जे रिफ्लेक्शन आहे ते समान इक्वल अँगलने होत नाही. आणि अशा प्रकारचं जे रिफ्लेक्शन होतं त्याला आपण म्हणतो इररेग्युलर रिफ्लेक्शन. आता या ठिकाणी बघा, आपण तिन्ही रेज पाहिले तर तिघांचाही रेज जे रिफ्लेक्टेड रेज आहे ते त्यांचा जो अँगल आहे तो कसा आहे, तिघांचाही समान आहे. हे रिफ्लेक्शन स्मूथ सरफेसवरती आहे आणि या ठिकाणी अँगल ऑफ रिफ्लेक्शन तिघांचाही सारखा नाही, प्रत्येकाचा कसा आहे, वेगवेगळा आहे. अशा प्रकारचे जे रिफ्लेक्शन आहे त्याला आपण म्हणतो इररेग्युलर रिफ्लेक्शन. हिअर टाईप ऑफ रिफ्लेक्शनमध्ये आपण पाहिलं रेग्युलर रिफ्लेक्शन अँड इररेग्युलर रिफ्लेक्शन. द रेग्युलर रिफ्लेक्शन कशाला म्हणायचं ते आपण पाहिलं. द रिफ्लेक्शन टेक्स प्लेस ऑन द स्मूथ सरफेस अँड देअर द अँगल ऑफ रिफ्लेक्शन अँड अँगल ऑफ इन्सिडन्स आर इक्वल अँड that is said to be the regular reflection, while irregular reflection, that is reflection of a light from a rough surface, is called as irregular reflection. And here angle of reflection and angle of incidence not follow the law of reflection. Okay, here one thing is given here, always remember law of reflection are followed in a both regular and irregular reflection. काय म्हणलं बघा, नियमित व अनियमित या दोन्ही परावर्तनाचे नियम पाळले जातात. द रिफ्लेक्शन ऑफ लाईट इन अ इररेग्युलर रिफ्लेक्शन हॅज नॉट बीन ऑब्टेन्ड बिकॉज द लॉ ऑफ रिफ्लेक्शन आर नॉट फॉलोड, बट दे आर ऑब्टेन्ड बिकॉज द सरफेस इज रफ ऑर इररेग्युलर. काय म्हणतात बघा, अनियमित परावर्तनामध्ये होणारे प्रकाशाचे परावर्तन हे परावर्तनाचे नियम पाळले गेले नाहीत म्हणून मिळालेले नसते, तर ते परावर्तित पृष्ठभाग अनियमित खडबडीत असल्याने मिळालेले आहे. हिअर द रूल इज फॉलोड, रूल ऑफ रिफ्लेक्शन इज फॉलोड, बट द सरफेस इज नॉट suitable for that, so because of that rule is not followed here. The next one, in irregular reflection the angle of incident and at different point are different, but at any one point the angle of incident and angle of reflections are equal. बघा, प्रत्येक ठिकाणी अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा अँगल ऑफ इन्सिडन्सशी सारखा नाही, परंतु काही ठिकाणी तो कसा आहे, सारखा आहे. म्हणजेच हे जे इररेग्युलर रिफ्लेक्शन जे आहे, जे रफ सरफेसवरून होतं ते रिफ्लेक्शन हे कशामुळे बिघडतं, तर त्या सरफेसमुळे. ओके फ्रेंड्स.